आपण प्लाझ्मिड वेक्टर फॉर प्लांट्स बघत होतो. आता एक इम्पॉर्टंट वेक्टर ज्याच्यामध्ये न्यू DNA कॅरी जर करायचा असेल आणि तो वेगवेगळ्या प्लांट्समध्ये इन्सर्ट करायचा असेल तर तो जो आहे तो प्लाझ्मिड आहे, जो एक बॅक्टेरियममध्ये प्रेझेंट असतो आणि त्या बॅक्टेरियाचं नाव आहे ॲग्रोबॅक्टेरियम टुमिफिकेशन्स. आता हा जो ॲग्रोबॅक्टेरियम टुमिफिकेशन्स आहे तो मातीमध्ये राहतो आणि झाडांना प्लांट्सला एक डिझीज कॉज करतो आणि या डिझीजला म्हणतात क्राऊन गॉल. ओके. आणि या क्राऊन गॉलमध्ये काय होतं, त्या झाडाच्या जी फांदी आहे त्याच्यावर एक ट्यूमर येतो त्या प्लांटमध्ये किंवा त्याच्या तिथे ओव्हरग्रोथ होतं. ओके, गाठ येते. ओके. सो हा जो ॲग्रोबॅक्टेरियम टुमिफिकेशन आहे त्याच्यामध्ये एक प्लाझ्मिड आहे ज्याला म्हणतात TI प्लाझ्मिड. TI म्हणजे ट्यूमर इंड्युसिंग प्लाझ्मिड. ओके. हा जो प्लाझ्मिड आहे त्याच्यामध्ये एक ट्रान्सफ्यूजन आहे ज्याला म्हणतो आपण tDNA. आणि जेव्हा हे इन्फेक्टेड प्लांट सेल्सच्या क्रोमोसोममध्ये तो स्वतःची कॉपीज बनवतो. ओके. आणि हा जो ट्रान्सफ्यूजन्स आहे ज्याच्यामध्ये आता नवीन DNA आहे तो परत आपण होस्टच्या सेलच्या क्रोमोसोममध्ये इंट्रोड्यूस करू शकतो. ज्या प्लांटच्या सेलमध्ये हा DNA आहे, ओके, नवीन DNA, तो नंतर आपण टिश्यू कल्चरनी ग्रो करू शकतो किंवा त्यापासून त्याच्यामध्ये आपण नवीन ट्रान्सजेनिक प्लांट बनवू शकतो. ओके. सो दिस वॉज अबाउट द थिंग्स. नाव वी विल ॲग्रोबॅक्टेरियम टुमिफिकेशन्स. Now the third topic is the competent host. So first we have seen what? Enzymes, then vectors, and now we will see the competent host. Okay. Now the competent host, that is the cloning organism used. They are the bacteria like Bacillus haemophilus, Helicobacter pylori, and E. coli. Mostly the E. coli it is used in the transformation with recombinant DNA. आता जो कॉम्पिटंट होस्ट आहे किंवा क्लोनिंग ऑर्गॅनिझम जो नेहमी वापरला जातो तो बॅक्टेरिया आहे, जसं बॅक्टेरिया हिमोफिलस, हेलिकोबॅक्टर पायरोली आणि ई कोलाई जो आहे तो या रिकॉम्बिनंट DNAच्या ट्रान्सफॉर्मेशनसाठी वापरला जातो. नाव वी विल सी द मेथोडॉलॉजी फॉर द rDNA टेक्नॉलॉजी. द स्टेप्स इन्वॉल्व्ड इन जीन cloning are as follows. So different steps are there. So first it is isolation of the DNA from the donor organism. Second one, insertion of the desired foreign gene into the cloning vector, that is the vehicle DNA. Then the third step is transfer of the rDNA into the suitable competent host for cloning organism. Okay. And then selection of the transformed host cell, then multiplication of the transformed host cell, and the last one. Okay. So there are so many steps and out of that we have to learn everyone each of it. So first we will see the isolation of the DNA or the gene from the donor organism. Okay. So the gene which is desired to be cloned, it has to be obtained from the source organisms, that is the donor. Initially the cells of the donor organisms are sheared with the blender and they are treated with suitable detergent. The genetic material from the donor is removed. Okay. It is isolated and it is purified by using many techniques. The isolated DNA can be spooled on a glass rod. म्हणजेच rDNA टेक्नॉलॉजीसाठी ज्या मेथड्स आहेत त्या खूप साऱ्या स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये जीन क्लोनिंगसाठी जे आपण वापरणार आहोत. ते पहिलीची मेथड आहे त्याच्यातलं, ती त्या जीन किंवा जो DNA आहे डोनरकडनं आयसोलेट केला गेला पाहिजे किंवा त्याला त्या डोनर ऑर्गॅनिझमपासून आयसोलेशन केलं पाहिजे त्या DNAचं किंवा त्या जीनचं. आता जी जीन आपल्याला क्लोन करायची आहे ती एक सुटेबल सोर्स ऑर्गॅनिझम्सपासून किंवा डोनरपासून आपण पहिल्यांदा मिळवणार. आधी ह्या डोनरचे जे ऑर्गॅनिझम्सचे जे सेल्स आहेत त्यांना ब्लेंडरनी कापलं जातं. शियर्ड म्हणजे कापणं. आणि मग त्याला एखाद्या सुटेबल डिटर्जंटनी ट्रीट केलं जातं. मग त्यानंतर त्याचं जेनेटिक मटेरियल आहे त्या डोनरकडनं त्या
त्या डोनरकडनं ते जेनेटिक मटेरियल काय केलं जातं, त्या सेल्सपासून रिमूव्ह केलं जातं, मग त्याला आयसोलेट केलं जातं आणि मग नंतर त्याला वेगवेगळ्या टेक्निक्सनी प्युरिफाय केलं जातं. ओके. आता जो आयसोलेटेड DNA आहे त्याला स्पूल केलं जातं, म्हणजे गुंडाळलं जातं एक ग्लास रॉडवर. ओके. आता आयसोलेटेड जो प्युरिफाईड DNA आहे त्याला नंतर क्लीव केलं जातं आणि दॅट क्लीविंग इज डन. आयसोलेटेड प्युरिफाईड DNA इज देन क्लीव्ड by using the restriction enzymes, particularly the restriction endonucleases, and these enzymes cleave the DNA at specific sites which are called as the restriction sites, and then they break the DNA into fragments. There are different types of the restriction endonucleases. The cleaved DNA fragments, they have cohesive, sticky, staggered ends or blunt ends. Okay. So आयसोलेटेड जो प्युरिफाईड DNA आहे आता त्याला क्लीव केला जातो आणि या क्लिविंगसाठी रेस्ट्रिक्शन एन्झाईम पर्टिक्युलरली जी आहे रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसेस RE ही वापरले जाते. आता ह्या ज्या एन्झाईम्स आहेत त्या DNAला स्पेसिफिक साईट्सला क्लीव करतात. आता या साईट्सला आपण रेस्ट्रिक्शन साईट्स म्हणतो आणि या DNAला इथे त्या फ्रॅगमेंट्समध्ये ब्रेक करतात किंवा कट करतात. आता आपल्याला माहिती आहे खूप सारे रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसचे टाईप्स आहेत. आता ही जी क्लीव्ड DNA फ्रॅगमेंट्स आहेत, ओके, ते कसे असतील? कोहिसिव्ह, स्टिकी, स्टॅगर्ड असतील किंवा ते ब्लंट एंड्सला असतील. आता ब्लंट एंड म्हणजे काय आपण बघितलं होतं, जेव्हा न्यूक्लियस DNA किंवा त्या एन्झाईम जी आहे ती मध्यभागी किंवा मध्ये DNAच्या कुठल्या पण मध्ये जेव्हा कट करते तेव्हा तिच्याकडनं काय होतं? ब्लंट एंड्स म्हणतात. आणि जेव्हा ती मध्ये न करता एंडला कट करते तेव्हा काय होतं? स्टिकी एंड्स किंवा कोहिसिव्ह एंड्स तयार करतात. फ्रॉम द क्लीव्ड DNA फ्रॅगमेंट्स, अ फ्रॅगमेंट विच कंटेन्स द डिझायर्ड जीन, इट इज नाव आयसोलेटेड अँड इट इज सिलेक्टेड फॉर क्लोनिंग. नाव दिस इज कॉल्ड एज द फॉरेन DNA or the passenger DNA. The desired gene can also be directly obtained from genomic library or DNA library. आता ही जी क्लीव्ड DNA फ्रॅगमेंट आहे ज्याच्यामध्ये ही आपल्याला हवी असलेली जीन आहे तिला आयसोलेट केलं जातं आणि मग तिला सिलेक्ट केलं जातं क्लोनिंगसाठी. आता या DNAला आपण म्हणणार फॉरेन DNA किंवा पॅसेंजर DNA. आता ही जे डिझायर्ड जीन आहे ती आपण जिनॉमिक लायब्ररीमधून, जसं आपलं बुक्सचं लायब्ररी असतं तसं हे DNAचं लायब्ररी पण असतं, तिथून पण आपण मिळू शकतो. म्हणजेच जिनॉमिक लायब्ररी किंवा DNA लायब्ररीमधून पण मिळू शकतो. सो परत आपण आता जीन लायब्ररी म्हणजे काय आधी ते पहिल्यांदा बघूया आणि मग परत आपल्या methods of our DNA टेक्नॉलॉजीकडे जाऊया. So gene library, it is a collection of different DNA sequences from an organisms where each sequence has been cloned into a vector for ease of purification, storage and analysis. There are two types of gene library on the basis of the sources of DNA used. Gene library असं कलेक्शन आहे DNA सिक्वेन्सेसचं एखाद्या ऑर्गॅनिझमपासून, जेथे प्रत्येक जी सिक्वेन्स आहे ती क्लोन्ड केली जाते आणि हे क्लोनिंग वेक्टरमध्ये केली जाते. आणि हे कसं केलं जातं? आपल्याला सोपं व्हावं, प्युरिफिकेशन, स्टोरेज आणि ॲनालिसिस त्यासाठी केलं जातं. आता जीन लायब्ररी दोन टाईपच्या आहेत आणि दोन टाईप त्याचे कुठल्या सोर्स ऑफ DNA वापरला गेला आहे त्यामुळे ते दोन टाईपच्या आहेत. सो पहिली आहे जिनॉमिक लायब्ररी आणि दुसरी आहे cDNA लायब्ररी. सो फर्स्ट वी विल सी व्हॉट इज जिनॉमिक लायब्ररी. इट इज ए कलेक्शन ऑफ क्लोन्स दॅट रिप्रेझेंट द कंप्लीट genome of an organism. The genomic library of the prokaryotes can be constructed by using the plasmid vector, and it is because the prokaryotic genome does not contain repetitive DNA. म्हणजे जिनॉमिक लायब्ररी हे असं क्लोन्सचं कलेक्शन आहे ज्याच्यामध्ये कंप्लीट
एखाद्या ऑर्गॅनिझमचा कंप्लीट जीनॉम असेल, कंप्लीट त्याचे जीन्स असतील, सगळ्या जीन्स असतील. ओके, याला म्हणायचं आपण जिनॉमिक लायब्ररी. आता प्रोकॅरियोट्समध्ये ही जी जिनॉमिक लायब्ररी आहे ती प्लाझमिड वेक्टर वापरून कन्स्ट्रक्ट केली जाते, कारण जो प्रोकॅरियोटिक जीनॉम आहे त्याच्यामध्ये रिपिटेटिव्ह DNA नसतो. सेकंड जी लायब्ररी आहे cDNA लायब्ररी. Now it represents the library of eukaryotic organisms only. Now the DNA is produced from isolated mRNA by reverse transcription. The DNA so made, it is called as complementary DNA, and therefore the name cDNA. Now the library, it is called as cDNA library, that is complementary DNA library. Eukaryotic DNA genome contains introns, regulatory genes and repetitive DNA. Hence the establishment of the genomic library in eukaryotes is not meaningful. म्हणजे cDNA मध्ये ज्या लायब्ररीमध्ये फक्त युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्सचेच DNA असणार आहे. आता हे जे DNA आहे ते प्रोड्यूस केले जातात कुठून, तर आयसोलेटेड mRNA पासून, आणि हे जे मेथड आहे तो रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्शननी मिळवले जातात. आता जो DNA जो बनवला जातो त्याला आपण कॉम्प्लिमेंटरी DNA किंवा cDNA म्हणतो, आणि या लायब्ररीला म्हणूनच आपण काय म्हणतो, कॉम्प्लिमेंटरी DNA लायब्ररी. युकॅरियोटिक DNAचा जीनॉममध्ये इंट्रॉन्स असतात, रेग्युलेटरी जीन्स असतात आणि रिपिटेटिव्ह DNA आहे, आणि म्हणून या जिनॉमिक लायब्ररीचा जो यूज आहे तो युकॅरियोट्समध्ये मिनिंगफुल नाही आहे. ओके, सो दिस वॉज अबाउट द फर्स्ट introduction. Okay,